टू दिस कॉम्प्युटर. हा. एक मिनिट झालं सुरू. हो. हो. हो हो, स्टार्ट झालं. मिनलताई आता वाचा. हा. 15वा श्लोक. हो. सत्य, प्रिय, हितकारक आणि इतरांना क्षुब्ध न करणारे शब्द बोलणे आणि नियमितपणे वेदपठण करणे यांना वाचिक तप असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये वाचिक म्हणजे वाणीच्या तपाबद्दल सांगितलेलं आहे. आता आपण नेहमी मधुर वाणीचा वापर केला पाहिजे, आपल्याला माहिती आहे. म्हणजे दुसऱ्यांना बोचेल, दुसऱ्यांचं मन क्षुब्ध होईल अशा शब्दांचा वापर करू नये. ही झाली पहिली पायरी. आणि दुसरी पायरी काय, तर आपण वाणीने नेहमी सत्य बोललं पाहिजे. सत्य बोलताना आपण दुसऱ्याला ते न दुखवता बोलता यायला पाहिजे आपल्याला. म्हणजे सत्य तर सांगायचंच आहे, जे थोडंसं कटू आहे. मग प्रथम ते सांगत असताना मनुष्याने दुसऱ्या व्यक्तीतले चांगले गुण सांगावेत आणि मग ते अलगदपणे असं सत्य त्याला सांगावं, परत त्याची स्तुती करावी. म्हणजे नम्रपणे, हळूवारपणे, दुसऱ्याला दुःख होणार नाही अशा रीतीने ते सत्य मांडलं जावं. जसं आता लहान मुलांना काही कडू औषध द्यायचं असेल तर कसं मधाचं बोट लावून आपण देतो ना, तसंच काळजीपूर्वक हे सत्य सांगता येतं आपल्याला. तर एखाद्यामधला अवगुण जेव्हा आपण त्याला सांगतो, तर तेव्हा आपला हेतू काय असतो, की त्या व्यक्तीमध्ये ती सुधारणा घडून यावी. आम्ही त्याच्या भल्यासाठी आपण हे सांगत असतो. आता आपल्या ह्या कृतीने तो जर का दुखावला जाईल, ही काळजी आपल्याला घेतली पाहिजे की असं होणार नाही. म्हणजे त्यातले अवगुण जेव्हा तो समजून घेईल त्याच्यातले, तेव्हाच तो योग्य बदलही आपल्यामध्ये करून आणेल आणि तो ते अवगुण दूर पण करू शकेल. आता तिसरी पायरी वाणीच्या तपाची म्हणजे वाणीने काय करावं असं सांगितलंय आपल्याला. तर भगवद्गीता, श्रीमद भागवतम इत्यादीचे श्लोक म्हणावेत. कृष्णाची कथा किंवा शास्त्रामधल्या ज्या गोष्टींचं जे पठण आहे वेगवेगळ्या, हे आपल्याला केलं पाहिजे. शास्त्रांचा अभ्यास करून त्या दृष्टीनेच आपल्याला बोललं पाहिजे. म्हणून इथे कृष्णाने काय शब्द वापरलेत, सत्यम, प्रियम, हितम अशी वाणी हवी. आणि मनाला येईल ते बोलायचं हे बरोबर नाही. म्हणजे वाणीचा वापर आपलं कसंही काहीही बोललं असं नाही, तर शास्त्रांचा अभ्यास करून त्यानुसार बोललं गेलं पाहिजे. तर एक महात्मा म्हणत असत की जिभेने हरिनाम घेतलं नाही ना, तर हा जीभ कसा मांसाचा तुकडा असतो केवळ. जसं आता स्त्रिया कानामध्ये काही आभूषणं घालतात, गळ्यात आभूषणं घालतात. कारण काय, की ते गळ्यातला हार ह्या गळ्याचं आभूषण आहे. तसंच हे जिभेचं आभूषण हे हरिनाम आहे. तर ज्या जिभेने हरिनाम घेत नाही, ज्याने भक्तांचा संग केला नाही, तर त्याच्या वाणीमध्ये ना गोडवा असेल ना ती सत्य असेल त्याची वाणी, हितकारी तर ती नसेलच. तर म्हणून इथे लक्षात काय ठेवलं पाहिजे, की सत्यम, प्रियम आणि हितम दुसऱ्याचं मन जिंकणारी वाणी पाहिजे. आणि शास्त्राच्या अनुसार ती पाहिजे. योग्य शब्दांचा वापर करून बोललं पाहिजे. खोटी स्तुती न करता शास्त्राचा आधार घेऊन बोललं आपल्याला पाहिजे. तर एक गोष्ट सांगते ज्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. बघा, आता जेव्हा आपण कुठलीही कथा करतो, कृष्ण कथा ही शास्त्राला अनुसरून केलेली असते आणि तिथे श्रोता जरी कोणीही नसेल ना, तरी कृष्ण त्याची नोंद घेतात. आणि कारण तिथे कृष्ण कथा होत असल्याने देवताही त्याचं श्रवण करतात. आता त्यामुळे ती कथा कशी दिव्य स्तरावरून होत असते आणि अशी कथाच, अशीच कृष्ण कथा हृदयामध्ये परिवर्तन घडवून आणू शकते. मग एक श्रोता असेल किंवा अनेक श्रोते असतील, तिथे कथा मात्र ही ती दिव्य स्तरावरून केली जाते. जसं आता नारदांच्या वाणीचा म्हणजे उपदेशांचा प्रभाव मृगारीवरती पडला होता आणि तो कसा एकदम कोमल हृदयी भक्त झाला. अ, ज्या कथेमध्ये मनोरंजनाचं साधन या दृष्टीने जी कथा केली जाते ना, काहीतरी माहिती मिळावी म्हणून आपण ऐकतो, मग त्याचा अनुभव वेगळा असतो. एवढा म्हणजे तो जास्त काळ टिकणारा नसतो. थोड्या काळ लक्षात राहून ती कथा विसरायला होते. पण जेव्हा कृष्ण कथा शास्त्राच्या आधारावर केली जाते, ती मात्र हृदय परिवर्तन घडवून आणणारी असते. तर कृष्ण पुस्तकामध्ये आपण धेनुकासुराची कथा ऐकली होती. तर ह्या धेनुकासुराचा वध करताना श्री बलराम धेनुकासुराचे मागचे पाय पकडून त्याला गोल गोल फिरवून भिरकावून देतात लांब एका झाडावरती. आणि त्यानंतर मग एका पाठोपाठ एक अनेक धेनुका येतात. धेनुका म्हणजे गाढव. आणि हे सर्व या धेनुकासुराचे साथी असतात. आता जसे हे आसुरी प्रवृत्ती असते आपल्यामध्ये किंवा अनर्थ असतात ना, तेही कधी एकट्याने येत नाहीत बघा, एकत्रित येतात ते. दंभ, दर्प, अभिमान, पौरुष्य, अज्ञान हे सर्व एकत्रित होऊन त्या व्यक्तीवरती प्रभाव टाकत असतात. म्हणून आपल्याला सतर्क राहायला सांगितलं पाहिजे. तसंच आपण ह्या ज्या कथा ऐकतो ना, ह्याच्यातून बोध आपल्याला काय मिळतो हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे.
तर एकदा वेदशिरा नावाचे एक ऋषी होते आणि जे नदीकाठी कुटी बांधून राहत होते. आणि जंगलामध्येच कुटी होती त्यांची, आजूबाजूला घनदाट झाडी होती आणि त्यातच त्यांची ही कुटी एका नदीच्या किनारी त्यांनी बांधलेली होती. आणि एक दिवस ते आता स्नान करायला नदीकडे गेले. स्नान पूजा इत्यादी करून आता ते नदीवरून परतून आले. आणि बघा त्या काळामध्ये कसं त्या कुटीला कुलूप वगैरे लावून दरवाजा बंद करा अशी काही पद्धत किंवा व्यवस्था नसे. दरवाजा उघडाच असे, कोणीही आत यावं कोणीही जावं अशी ती पद्धत असे. तर तेव्हा वेदशिरा ऋषी ज्या वेळेला स्नानासाठी नदीवर गेले होते तेव्हाच तिथे ते अश्वशिरा मुनी आले. आणि कुटीत आता कोणी नाही हे बघून त्यांनी कुटीमध्ये प्रवेश केला आणि तिथे ते ध्यानाला बसले. आता थोड्याच वेळात वेदशिरा ऋषी आपलं स्नान आटपून कुटीमध्ये आले तेव्हा त्यांना अश्वशिरा मुनी कुटीमध्ये बसल्याचं दिसलं. आणि त्यांनी विचारलं की तुम्ही कोण आहात, माझ्या कुटीमध्ये इथे काय करत आहात. तर अश्वशिरा मुनी म्हणाले, काय बोलताय तुम्ही, माझी कुटी? तर जगात सर्व काही कृष्णांची संपत्ती आहे, माझं तुझं असं इथे काहीच नाही, सर्व काही कृष्णांच्या मालकीचं आहे. तर यावरती वेदशिरा म्हणाले की ते बरोबर आहे, सर्व काही कृष्णांचंच आहे. मग तुम्ही कुटीच्या बाहेर बसा आणि ध्यान करा, कुटीच्या आत का बसलात तुम्ही? आणि तेही तुम्ही मला विचारलं पण नाही की तुम्ही इथे बसू शकता का. आता वेदशिरा ऋषींचे हे शब्द ऐकताच अश्वशिरा मुनींना क्रोध आला. आणि ते म्हणाले वेदशिरा ऋषींना की तुमच्यात केवढी स्वामित्व गाजवण्याची वृत्ती आहे, म्हणजे पॉझेसिव्हनेस ज्याला म्हणतो ना. हम्म. एखादा साप कसा त्याच्या जागेबद्दल आसक्त असतो तसे तुम्ही बोलताय. आणि या कुटीबद्दल तुम्हाला तशीच आसक्ती आहे. साधूने कसं निर्मम निरअहंकार असायला हवं, अनासक्त असायला हवं. आणि ज्या प्रकारे क्रोधाने तुम्ही माझ्याकडे बोलता आहात तर मी तुम्हाला शाप देतो, पुढच्या जन्मी तुम्ही एक सर्प बनाल. आता ते ऐकून वेदशिरा ऋषी क्रोधित झाले आणि त्यांनीही उलटा शाप दिला. ते म्हणाले, तुम्ही माझ्या कुटीमध्ये मला न विचारता आलात, जसं आता एखादा कावळा कुठल्या पक्ष्याच्या घरट्यात घुसतो ना तसंच तुम्ही वागलायत. तर मीही तुम्हाला शाप देतो, पुढच्या जन्मी तुम्ही एक कावळा बनाल. आता हे दोघंही खरं तर भगवंतांचे भक्त होते, त्यामुळे त्यांना शांत करण्यासाठी तत्क्षणी श्री विष्णू तिथे प्रगट झाले. आणि दोन्ही आपल्या या भक्तांच्या पाठीवरती थोपटून त्यांना शांत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि श्री विष्णूंनी समजावलं की तुम्ही दोघंही माझे भक्त आहात आणि भक्त कसे एकमेकांना कष्ट पोचवत नाहीत. पण तुम्ही ब्राह्मणही आहात, त्यामुळे तुमच्या मुखातून जे निघालेले शब्द आहेत ना ते आता मागे घेता येत नाहीत, ते सत्य ठरतात, सत्यवचनी असतात ब्राह्मण. तर ब्राह्मणाच्या मुखातून निघालेले शब्द हे सत्य होणारच. तर त्यामुळे हे शाप काही परत घेतला जाऊ शकत नाही किंवा बदलवूही शकत नाही. पण मी पुढच्या जन्मी तुमचा उद्धार करेन. तर अश्वशिरा मुनी, तुम्ही वेदशिरा ऋषींना साप म्हणजे सर्प होण्याचा शाप दिलेला आहे. तर हा शाप सत्य होईल आणि तुम्ही पुढच्या जन्मी कालिया सर्प म्हणून जन्म घ्याल. आणि तुमच्या फण्यावरती मी नृत्य करेन आणि तुमची मग चित्तशुद्धी होईल आणि मुक्ती पण होईल. आणि अश्वशिरा मुनी, तुम्ही वेद ऋषींच्या शापामुळे पुढील जन्मी कावळा काकभुशुंडी म्हणून जन्म घ्याल, रामायणामध्ये एक महर्षी म्हणून जन्म घ्याल आणि सर्वांना ज्ञान प्रदान कराल. तर अशा प्रकारे श्री विष्णूंनी सांगितलं. आणि मग एक जण आता पुढच्या जन्मी कालिया सर्प आणि दुसरे हे काकभुशुंडी म्हणून जन्माला आले. तर आता बोध काय घ्यायचा या कथेवरून आपण, की सापासारखा उगीच क्रोध करून आपण अपशब्द बोलू नयेत. आपल्या वाणीने आपण म्हटलं ना की दुसऱ्यांना क्षुब्ध होईल अशी वाणी असू नये, दुःखी हो आपल्या शब्दामुळे कोणी दुःखात पडेल असं शब्द वापरू नयेत. तसंच छोट्या छोट्या गोष्टींनी अस्वस्थ होऊन काही लोक क्रोध करतात, तर हा स्वभाव पण आपल्याला बदलता आला पाहिजे. कोणाच्या दुसऱ्याच्या जागी त्याच्या परवानगीशिवाय जाऊ नये, न विचारताच त्याची कुठली गोष्टही आपण वस्तू घेऊ नये, विचारूनच घ्यावी. तशा प्रकारे कथेमधून बोध घेऊन समजून त्या प्रकारे आचरणात आपल्याला तो आणता यायला हवा. नुसतीच माहिती या उद्देशाने ऐकलं तर मग आपला आचरणात तसा बदल घडून येणार नाही. तर जसं कृष्णांनी सांगितलं की वाणी कशी हवी, सत्यम प्रियम आणि हितम असायला हवी, हा वाणीचा तप होईल. आता 16वा श्लोक माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन प्रसाद संयम मौनमात्म विनिग्रह भाव संशुद्धिर्त्येत तपो मानसमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि समाधान, सरळपणा, गांभीर्य, आत्मसंयम
आणि भावशुद्धी हे मानसिक तप आहेत. हा, हरे कृष्ण. आता हरे इथे या कृष्ण. श्लोकात मानसिक तपस्येबद्दल सांगितलंय. शारीरिक तपापेक्षा सूक्ष्म वाणीचा तप म्हणून तो श्रेष्ठ, वाणीच्या तपाहून सूक्ष्म म्हणून अधिक श्रेष्ठ असा मानसिक तप आहे. आता मन जर संयमित असेल तर मानसिक तप सहज केला जातो आणि वाणीचा आणि शरीराचा तपही सहज केला जाईल, कारण मन नियंत्रणामध्ये आहे. मन नियंत्रणात म्हणजेच इंद्रिय पण नियंत्रणात आहेत आणि ती इंद्रिय तृप्तीपासून संयमित आहेत, हे महत्वाचं आहे. तर समाधान, सरळपणा, आत्मसंयम हे मानसिक तपाची फळं आहेत, म्हणजे परिणाम आता त्याचा झालेला आहे असं म्हणूया. तर जेव्हा आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो काया वाचा मनसा, तेव्हा कृष्ण भावना भावित जीवन आपण जगत असतो आणि त्यावेळेला हे मनाचे अलंकार आपल्याला प्राप्त होतात, म्हणजे हे गुण आपल्याला प्राप्त होतात. जणू काही कृष्णच या गोष्टी आपल्याला भेट स्वरूपात देतात. हे कृष्णांचेच सर्व गुण आहेत जे भक्तांमध्ये दिसून येतात. त्यामुळे शरीर, वाणी आणि मन याद्वारे अशी तपस्या करणारा जो आहे त्याला सत्वगुणी म्हटलेला आहे. आता 17वा श्लोक माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रद्धया परया तप्तं तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकाङ्क्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक लाभाची आकांक्षा न ठेवणाऱ्या व केवळ परमेश्वरा प्रित्यर्थ कर्म करण्यात युक्त असलेल्या मनुष्यांनी दिव्य श्रद्धेने केलेल्या या त्रिविध तपाला सात्विक तप असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सात्विक तपाबद्दल इथे सांगितलंय. सात्विक तप म्हणजे परमेश्वराच्या आनंदासाठी कर्तव्य समजून भौतिक लाभाच्या हेतूने न केलेली तपस्या. जसं आता तीर्थस्थळांची परिक्रमा करणे, कृष्णांच्या लीलास्थळांची परिक्रमा करणे, जसं वृंदावन परिक्रमा, गोवर्धन परिक्रमा अशी उदाहरणं आहेत. तर अशी तपस्या शास्त्राला अनुसरून केलेली असते आणि हे करण्यामागचा हेतू कसा असतो? शुद्ध हेतू असतो. चित्तशुद्धीच्या हेतूने ही यात्रा करायलाच पाहिजे आपल्याला. एखादी अचीवमेंट किंवा ऍडव्हेंचर असा हेतू नसून चित्तशुद्धीच्या शुद्ध हेतूने आपल्याला ही जेव्हा तपस्या करतो तेव्हा त्याचा लाभही तसाच मिळतो. आता 18वा श्लोक माताजी. हरे कृष्ण. हो हो. हा, एक मिनिट. हरे कृष्ण. सत्कारमान पूजार्थं तपोदम्भेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्कार, मान आणि पूजा व्हावी म्हणून दंभाने जे तप केले जाते त्या तपाला राजसिक तप असे म्हणतात. अशी तपे अस्थिर तसेच क्षणिक असतात. हा, हरे कृष्ण. आता रजोगुणाने प्रभावित तप कसा असतो तो या श्लोकात सांगितलाय. आता रजोगुण म्हणजे कुठल्या तरी हेतूने केलेलं कार्य. तसाच हा तप माझा सत्कार व्हावा, माझी प्रशंसा व्हावी, मला प्रसिद्धी मिळावी अशा हेतूने जी केलेली तपस्या आहे ती राजसिक स्वरूपाचा तप होय. तर इथे लक्षात घेऊया, हे सर्व भौतिक लाभ प्राप्त होत आहे. तिकडे मान, प्रतिष्ठा, प्रसिद्धी सर्व तात्पुरतं आहे, काही काळासाठीच हे लाभ टिकणार आहेत. तर त्यामुळे असे लाभ प्राप्त करून समाधान मिळत नाही, उलट सतत या गोष्टी मिळत राहाव्यात म्हणून प्रयत्न सुरू होतात. कारण या इच्छा ज्या असतात ना, भौतिक इच्छा, त्या भडकल्या तर आपण म्हणतो ना शांत होत नाहीत. तर त्यामुळे कोणी कार्य केलं, प्रसिद्धी मिळाली आणि त्यात तो आयुष्यभर समाधानी राहिला असं होत नाही. संतुष्टता हा रजोगुणामध्ये नसतेच, लोभ असतो. तर त्यामुळे मग अजून प्रतिष्ठा हवी, अजून मान सन्मान मिळावा यासाठी मनुष्य सतत कार्य करत राहतो आणि हे लाभ तात्पुरते असतात. आता 19. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मूढग्रहाणेत्मानो मूढग्राहिणात्मनो यत् पीडया क्रियते तपः प्रयस्योत्सादनार्थं वा तत्तामसद्बुधारुतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आत्मपीडा करवून किंवा इतरांच्या विनाशार्थ
अथवा इतरांना व्यथित करण्यासाठी मूर्खपणे जी तपे केली जातात त्यांना तामसिक तप असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात तामसिक तपाबद्दल सांगितलंय. तामसिक तपाचं उदाहरण म्हणजे हिरण्यकश्यपूचं आपण घेतो. तर त्याला कसं अमरत्वाचं वरदान पाहिजे होतं आणि या मागचा हेतू काय होता की मला त्रैलोक्यपती व्हायचंय, सर्वांनी मलाच सर्वश्रेष्ठ मानायचं, माझंच म्हणणं ऐकावं आणि तसं केलं नाही तर त्याला मी नष्ट करेन, संपवून टाकेन. म्हणजे दुसऱ्याचं अहित करण्याचं वरदान त्याला हवं होतं. तर हा झाला तामसिक स्वरूपाचा तप आणि असे करणारे स्वतःलाही कष्ट देतात, इतरांना तर कष्ट पोचवतातच. तर इथे एक गोष्ट ही पण आपल्याला समजून घ्यायला हवी की अहितकारी तप जेव्हा कोणी करत असेल तर त्यांचाही नाश होतोच. हिरण्यकश्यपू, रावण ही सर्व याचीच उदाहरणं आहेत. आता राजसिक तप आपण म्हटलं स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी केला जातो. मान, प्रतिष्ठा, प्रसिद्धी इत्यादी त्याच्या इच्छा असतात. पण या तपाचं फळही नष्ट होतं. तामसिक तपाचंही फळ नष्टच होतं. केवळ जे सात्विक तप असतो ना, जो भगवंतांच्या प्रित्यर्थ केला जातो त्याचंच फळ शाश्वत असतं आणि तेच आपल्यामध्ये प्रगती घडवून आणतं, आध्यात्मिक प्रगती. हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तर आता 20वा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दातव्यमिति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दामं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्तव्य म्हणून योग्य व्यक्तीला योग्य स्थळी, योग्य वेळी आणि योग्य काळी प्रत्युपकाराची अपेक्षा न करता दिलेल्या दानाला सात्विक दान असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे दानाबद्दल सांगितलेलं आहे. सात्विक दान. सात्विक दान म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता माझं कर्तव्य आहे म्हणून आणि योग्य वेळी, योग्य स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेलं दान. आता योग्य व्यक्ती म्हणजे ब्राह्मण किंवा वैष्णवाला हे दान दिलं जावं असं म्हटलेलं आहे. तर श्रीला प्रभुपाद सांगतात की दान केल्याने व्यक्तीची धनाकडची जी आसक्ती असते ना ती कमी होत जाते आणि हृदय कोमल होतं. जो दान करत नाही, केवळ धनाचा संग्रह करतो, त्याचं हृदय हे कठोरच असतं आणि कठोर हृदय म्हणजे भक्तीमध्ये बाधा असतं. तर भक्ताने नेहमी कसं कोमल हृदयाचं असायला हवं. तर माताजी ह्याचं हे वाचा ना तात्पर्य 20व्या श्लोकाचं. मी वाचते हं. हा. हरे कृष्ण. आध्यात्मिक कार्यामध्ये संलग्न असलेल्या व्यक्तीला दान द्यावे असे वैदिक शास्त्रांमध्ये सांगण्यात आले आहे. अविवेकाने दान देणे शास्त्रसंमत नाही. आध्यात्मिक पूर्णतेचा नेहमी विचार केला जातो. म्हणून वेदांमध्ये सांगण्यात आले आहे की दान हे तीर्थस्थळी आणि चंद्रग्रहणाच्या वा सूर्यग्रहणाच्या वेळी किंवा महिन्याच्या शेवटी अथवा योग्य ब्राह्मणाला अथवा वैष्णवाला किंवा मंदिरात दिले जाते. असे दान प्रत्युपकाराची मुळीच अपेक्षा न ठेवता देण्यात यावे. गरिबांना दिलेले दान कधी कधी दयाभावाने दिले जाते. परंतु जर एखादा दरिद्री मनुष्य दानास पात्र नसेल तर अशा दानाने आध्यात्मिक लाभ होणार नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर पात्र आणि अपात्र याचा विचार न करता दान देणे वेदसंमत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे शुद्ध भावाने केलेलं दानच केवळ आध्यात्मिक प्रगती आपली घडवून आणू शकतो. आता 21वा श्लोक. हरे कृष्ण. हो. हरे कृष्ण. यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्कृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे दान प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवून, फळाची आशा ठेवून किंवा संकुचित वृत्तीने दिले जाते त्या दानाला राजसिक दान असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे राजसिक दानाबद्दल सांगितलंय. म्हणजे दान देत असताना लाभाची काही इच्छा ठेवून जे दान केलं जातंय ते राजसिक दान. जसं आता काही जण हॉस्पिटल, शाळा इत्यादी उघडण्यासाठी देणगी देतात, पण त्यांची इच्छा असते की त्यांचं नाव तिथे समोरच लावलं जावं.
कधी कधी व्यक्ती मनापासून दानही देत नाही, म्हणजे दान दिल्यानंतर त्याला वाटतं अरे रे मी उगीच दान दिलं, अशी ज्याची भावना असते ते रजोगुणाचा प्रभाव आहे. कारण रजोगुणामध्ये काय म्हणतात, ते देण्याची वृत्ती नसते, संकुचित मन असतं. तर त्यामुळे हे राजसिक दान झालं. तसंच आपली प्रसिद्धी मिळावी ह्या हेतूने मी दानशूर आहे हे सगळ्या समाजाला समजावं, या दृष्टीने जे दान केलं जातं तेही रजोगुणाच्या प्रभावात केलं जातं. आता असं दान जे असतं ते आध्यात्मिक प्रगती घडवून आणू शकत नाही, उलट व्यक्ती बंधनात अडकतो. आपण राजा मृगाची कथा बघितली होती बघा, आठवत असेल तुम्हाला तर, ज्याने गायी दान केल्या होत्या आणि ब्राह्मणांना. आणि चूक काय त्याची झाली की ती एक गाय परत फिरली आणि त्या ब्राह्मणाने तीच गाय परत मागितली. राजाने त्याला 1,00,000 गायी देऊ केल्या, पण ते झालं नाही. दोन्ही ब्राह्मण ते नाराज होऊन निघून गेले आणि मग राजाला सरड्याचा जन्म घ्यावा लागला. आठवतंय ना? तर हे हम्म. सगळं राजसिक दान आहे. कारण कसा त्याला इच्छा होती सर्वांनी मला दानशूर म्हणावं. कृष्णांच्या प्रित्यर्थ त्याने दान केलं असतं, तो या कर्माच्या बंधनातून मुक्त होऊ शकला असता, पण तसं झालं नाही. सकाम कर्म झालं त्याच्या हातून. तर हे रजोगुणासाठी महत्वाचं आहे की हे आध्यात्मिक प्रगती घडवून आणू शकत नाही. केवळ शुद्ध भावाने म्हणजे सात्विक दान जे असतं तेच आध्यात्मिक प्रगतीला सहाय्यक ठरतं. आता 22वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अदेशकाले अज्ञानम् अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतं कृतमवज्ञातं तत्तामं समुदारुतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अयोग्य स्थळी, अकाली, अपात्र व्यक्तींना आणि अनादराने तसेच अवहेलनापूर्वक दिल्या जाणाऱ्या दानाला तामसिक दान म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता काही वेळेला कुठल्या गरीब व्यक्तीला वगैरे पैसे देत असताना लोक त्याच्याकडे असे पैसे फेकतात, अनादराने देतात. तर म्हणजे व्यक्ती जरी गरीब असला तरी दान मात्र हे आदराने केलं पाहिजे. तसंच दारूचं दुकान किंवा कॅसिनो इत्यादी उघडण्यासाठी कोणाला दान दिलं तर तेही तामसिक स्वरूपाचं दान होतं. प्राण्यांची हत्या होईल किंवा जिथे प्राण्यांचं मांस विकण्याची जी दुकानं उघडण्यासाठी जे दान दिलं जाईल तेही तामसिक स्वरूपाचं दान आहे. म्हणजे अयोग्य व्यक्तीला दान दिलं की जसं दारुड्याला कोणी दान दिलं तर ते पैसे वापरून त्यांनी दारू विकत घेतली तर त्याचा दोषही त्या व्यक्तीला लागतो, म्हणून हे दान तामसिक स्वरूपाचं मानलं जातं. तर त्यासाठी दान करताना म्हणजे पैशाचं दान जेव्हा करतो तेव्हा खात्री करूनच केलं पाहिजे की ते योग्य रीतीनेच ते पैसे वापरले जातील. अन्यथा त्या व्यक्तीला अन्न म्हणूनच आपण दान करावं, पैशाच्या स्वरूपात दान करू नये. आता 23वा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविध स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सृष्टीच्या आरंभापासूनच ओम तत्सत हे 3 शब्द परमसत्याचा निर्देश करण्यासाठी योजिले जातात. वेदोक्त मंत्रांचे उच्चारण करताना आणि परब्रह्माच्या संतुष्टीसाठी त्याच्या प्रित्यर्थ यज्ञ करताना ब्राह्मण या निर्देशाचा उपयोग करीत असत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण बघितलं की 3 गुणांच्या प्रभावाने यज्ञ, दान आणि तप हे सर्व दोषपूर्ण असतात आणि या तिन्ही गुणांनी सर्व बाधित असल्याने आध्यात्मिक फळ मिळत नाही. तर त्यामुळे सर्वोच्च आध्यात्मिक प्रगतीसाठी त्याचा लाभ होत नाही. तर इथे कृष्ण काय सांगतात की ओम तत्सत असं म्हटल्याने सर्व कार्य ही कृष्णांच्या बरोबर जोडली जातात. कुठलंही कार्य करण्याच्या आधी जेव्हा ओम तत्सत असा उच्चार केला जातो ते कृष्णांना उद्देशून हे 3 शब्द वापरले जातात. जसं ब्रह्मदेवांना आदेश दिला होता सृष्टी निर्माण त्यांनी करावी म्हणून, तर ही खूप मोठी जबाबदारी होती सृष्टीची निर्मिती करणं. आणि जसं आता आपल्यालाही एखादा काही मोठा प्रोजेक्ट करण्याची जबाबदारी कोणी दिली वरिष्ठांनी, तर मग आपण काय करू, आपण देवाचे आशीर्वाद घेऊ, घरा आई वडिलांचे आशीर्वाद घेऊ, प्रार्थना करू की आपल्या हातून म्हणजे आपल्याला यश मिळावं त्यासाठी. तसंच ब्रह्मदेवांना जेव्हा सृष्टी तयार करण्यासाठी जेव्हा सांगितलं गेलं
तेव्हा त्यांना ब्राह्मण, वेद, यज्ञ इत्यादी सगळ्या गोष्टींची निर्मिती करायची होती. आणि त्यासाठी त्यांनी हे कार्य सुरू करताना भगवंतांचं स्मरण सर्वात अधिक केलं. आणि तेव्हा त्यांनी ओम तत्सत हे शब्द वापरले, उच्चारले. आणि तेव्हापासून आता ही परंपरा सुरुवात झाली की कुठलंही कार्य करण्याच्या अगोदर ओम तत्सत असं म्हणायची. आता ओम तत्सत असं म्हटल्याने ते कार्य कृष्णांच्या प्रित्यर्थ केलं जातं. आणि ते कार्य आध्यात्मिक प्रगतीचं एक साधन म्हणून तेच मानलं जातं. तो ओम तत्सत म्हणून ब्रह्मदेवांनी कृष्णांना प्रार्थना केली की मी हे कार्य करताना कुठे माझ्याकडून काही त्रुटी राहिली किंवा काही चूक झाली तर ती सुधारण्यासाठी तुम्ही मला ज्ञान द्या. तसंच आपणही सर्व कार्य करताना हे कृष्णांचं स्मरण केलं पाहिजे. ओम तत्सत असं आपण म्हणू शकतो. तर इथे समजून काय घेऊया की शास्त्रातील विधिविधानांचं पालन करीत यज्ञ, दान आणि तप करतो तेव्हा तो सात्विक प्रकारे करू तरच मग तो आध्यात्मिक प्रगती आपली घडवून आणू शकतो. रजोगुण आणि तमोगुण याच्या प्रभावाने केलेलं यज्ञ, दान, तप हे निकृष्ट प्रकारचं मानलं जातं. त्याचा आध्यात्मिक प्रगतीसाठी कुठलाही लाभ होत नाही. तर चैतन्य महाप्रभू म्हणत असत की भारत भूमी ते हैल मनुष्य जन्मचार, जन्म सार्थक करी करो कर कर पर उपकार. परोपकार म्हणजे काय की ज्याने ह्या भारत भूमीवरती मनुष्य म्हणून जन्म घेतलेला आहे तर त्याने आपलं जीवन कसं सफल सार्थक बनवण्यासाठी सर्वांच्या हितासाठी कार्य करायला पाहिजे. जसं परोपकाराय फलंती वृक्ष आपण म्हणतो ना, परोपकाराय वहंती नद्या, नद्याही परोपकारासाठीच वाहतात. परोपकाराय दुहंती गाव म्हणजे गाय दूध देते तेही इतरांच्या काय म्हणतात ते चांगल्यासाठीच. आणि परोपकार्याय इदम शरीरम म्हणजे इतरांच्या भलाईसाठी, सेवेसाठीच आपल्याला हे शरीर मिळालंय. जसं बघा सर्व संत ह्या प्रकारे आपल्या शरीराचा उपयोग करतात आणि जे काही मनुष्य जीवनाने गाठायचं ध्येय आहे ते स्वतः साध्य करतात आणि इतरांनाही मार्ग देतात. तर त्यामुळे सात्विक पद्धतीने केलेलं जे यज्ञ, दान, तप आहे हे आध्यात्मिक प्रगतीला आपल्याला पुढे फळ देतं. अन्यथा हे सर्व फळं ह्याची नष्ट होतात जर का ते रजोगुण आणि तमोगुणाच्या प्रभावाने केलेलं असेल कार्य तर. आता 24वा श्लोक. हरे कृष्ण. हो. एक हरे कृष्ण. तस्मादोमित्युद्रारुतं यज्ञदानतपक्रियाः प्रवर्तन्ते विधानोक्ताः सततं ब्रह्मवादिनाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून परमेश्वराची प्राप्ती करण्यासाठी शास्त्रोक्त विधिविधानांनुसार यज्ञ, दान आणि तप करणारे ब्रह्मवादी या सर्व क्रियांचा ओंकारापासून आरंभ करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर ओम तत् सत हे शब्द भगवंतांना संबोधून म्हटले जातात. तर भगवंतांच्या पवित्र नामापूर्वी ओंकार उच्चारला जातो. आपण ओम नमो वासुदेवाय, ओम परमात्मने नमः असे वैदिक मंत्रामध्ये ओंकार असतो बघा पहिल्यांदा. तर ऋग्वेद आणि छांदोग्य उपनिषद या मंत्रांमधून यामधील मंत्रांमधून हे 3 शब्द घेऊन ओम तत्सत असं बनवलेलं आहे. तर ज्यांचा उच्चार केल्याने ते कार्य भगवंतांच्या प्रित्यर्थ होतं. तर जेव्हा यज्ञ, दान आणि तप करण्याच्या पूर्वी ओम तत्सत म्हटल्याने ही कार्य आता कृष्ण भावनाभावित कर्म होतात. तो ओम हा शब्द भगवंतांना सूचित करतोय. ओम तत्सत ह्याच्यामध्ये ओम हा शब्द भगवंतांना सूचित करतो. तत् म्हणजे काय, त्यांच्यासाठी कृष्णांच्या प्रित्यर्थ कर्म केल्याने आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. आणि मम म्हणजे माझ्यासाठी असं म्हणतो ना आपण. आणि सत म्हणजे काय, शाश्वत काळासाठी त्याचे लाभ टिकतात. तर जसं शरीराचा आपले नाश होतो म्हणजे असत स्वरूपाचं शरीर म्हटलं जातं, पण आत्मा कसा आहे, सत स्वरूपाचा आहे म्हणजे त्याचा नाश होत नाही. तर अशा प्रकारे ओम तत् सत म्हणून आपण कुठलंही कार्य पवित्र करू शकतो, भगवंतांच्या प्रित्यर्थ करू शकतो. म्हणजे या श्लोकात जे सांगितलंय की भगवंतांच्या प्रित्यर्थ सर्व कार्य केल्याने ती परिपूर्ण होतात. आता 25वा श्लोक. हरे कृष्ण. माताजी ओम म्हणजे श्रीकृष्ण का? हा, ओम म्हणजे ओंकार, हा. भगवंतांना उद्देशूनच म्हटलंय पवित्र हा. नामापूर्वी. हा. हा. ओके. तत् म्हणजे पहिला त्यांच्या उच्चार प्रित्यर्थ. जो झालाय तो ओम. हा. आणि ओम हा आणि पहिला उच्चार झालेला आहे ना. हो हो. हो,
आणि ओम विभूती योगामध्ये म्हटलंय ना ओमकार मी आहे म्हणून. तर हा शब्द भगवंतांना हो सूचित करतो. हा हा हं? हा. म्हणजे ओम आणि शब्द तत् म्हणजे म्हणजे भगवंतच असं. हो हो. भगवंत. तत् म्हणजे काय, हे कार्य भगवंतांच्या प्रित्यर्थ मी करते आहे. हम्म. आणि सत म्हणजे काय, हे शाश्वत स्वरूपाचं आहे. हं? हो अशा प्रकारे ओम तत् सत असं. हो. आणि शाश्वत. ओके, ठीक आहे. हरे कृष्ण. सद्भावे साधुभावे च सदित्येत्य प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्द पार्थ युज्यते. हरे कृष्ण. दोन्ही एकत्र आहेत. हो का? पर 26-27. नाही 25 वाचतोय आपण. हो का? 25 वाचतोय मी मी. 26 त्याचं हे वाचला का? वाचलं नाही बहुतेक. त्याचं हे नाही वाचलं मी, असं नाही, वाटतंय एक मला. मिनिट. हो 25व्याचा तुम्हाला अनुवाद माताजी वाचायचंय. वाचायचा आहे. हा, हा वाचते. हरे कृष्ण. फळाची इच्छा न करता मनुष्याने तत् या शब्दाद्वारे यज्ञ, तप आणि दान इत्यादी विविध क्रिया कराव्यात. भौतिक जंजाळातून मुक्त होणे हाच या दिव्य क्रियांचा उद्देश आहे. हरे हा कृष्ण. हरे कृष्ण. आता तत् म्हणजे आपण काय समजून घेतलं, कृष्णांच्या प्रित्यर्थ. आता कर्मबंधनातून मुक्त झाल्याशिवाय आध्यात्मिक प्रगतीकडे आपण मनुष्य जाऊ शकत नाही. बघा, मन अशांत आहे म्हणजे असंख्य भोगाच्या इच्छा आहेत, काम आहे, आणि त्या पूर्ण करण्यासाठी मनुष्य इंद्रिय तृप्ती करत राहतो आणि कर्मबंधनात अडकतो. पण जेव्हा आपण कृष्णांच्या आनंदासाठी कर्म करतो, तेव्हा ती कर्म आपल्याला बद्ध करत नाहीत, तर ती मुक्ती प्रदान करतात. आता कृष्णांचं नावच आहे ना मुकुंद. मुकुंद म्हणजे मुक्ती प्रदान करणारे. तर म्हणून तत् म्हणजे कृष्णांच्या प्रित्यर्थ, म्हणजे ही कार्य मी कृष्णांच्या आनंदासाठी आणि कार्याचं फळही कृष्णांना अर्पण करून, म्हणजे जे काही आहे ते सर्व कृष्णांचंच आहे हे मान्य करून जेव्हा कार्य केलं जातं, तेव्हा ते आध्यात्मिक स्वरूपाचं होतं. आणि हे कार्य करायला लागणारं सामर्थ्य, बुद्धी, आपल्या इंद्रियांची शक्ती सर्व काही कृष्णांनीच दिलेली असते. हे मान्य करून जेव्हा कार्य कृष्णांना अर्पण केलं जातं, तेव्हा ते आपल्याला मुक्ती प्रदान करतं. तर जेव्हा कार्य आपण चित्तशुद्धीच्या हेतूने करतो, कर्तव्य म्हणून समजून करतो आणि भगवंतांना प्रसन्न करण्याच्या उद्देशाने करतो, आणि हे कार्य, अशी कार्य करण्यापूर्वी ओम तत्सत असं म्हणून करतो, मग ते यज्ञ असेल, दान असेल, तप असेल, हे कर्म पण दिव्य होतं आणि ह्या कर्माचं फळ पण दिव्य होतं. म्हणजे हे कृष्ण भावना भावित कर्म होतं, जे आपल्या उन्नतीला, प्रगतीसाठी सहाय्यक होतं. कृष्ण भावना भावित कर्म असल्यामुळेच आपल्याला प्रगती होऊ शकते, हे लक्षात घ्या. भौतिक स्वरूपाचं कार्य असेल तर ते आपल्याला बंधनामध्ये अडकवतं. आणि अशा प्रकारे कृष्ण भावना भावित कार्य केल्याने आपण भगवत धामात परत जाण्यासाठी मग उन्नत होतो. म्हणजे ही पात्रता आपल्यामध्ये प्राप्त होऊ शकते. आता 26 आणि 27 माताजी. माताजी, मी चुकून 26 वाचला मगाशी. 25 हो का? हा हा हा. हा म्हणून मग सॉरी. मिनल हो माताजी हो म्हणाल्या दोन हो. एकत्र आहेत. बरं अजून बरं. तो गोंधळ झाला. सॉरी हा हा सॉरी, बरं मला बरं. ते नंतर लक्षात ओके. आलं. हा तर मी हा मग परत आता तुम्ही वाचते, पण. माताजी हा परत वाचते. हा बर. तदित्य तदित्यनभिसन्धाय फलं यज्ञतपक्रियाः दानक्रियाश्च विविधा क्रियन्ते मोक्षकाङ्क्षिभिः सद्भावे साधुभावे च सदित्येतत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्द युज्यते. हरे कृष्ण. अजून एक एकत्रच आहेत 26 आणि 27. 27 का? हो तो हा वाचते का? हरे कृष्ण. हा यज्ञे तपसि दाने च स्थिति सदिति चोच्यते कर्म चैव तदर्थीयं सदित्येवाभिधीयते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परम सत्य हे भक्तिमय यज्ञाचे उद्दिष्ट आहे आणि ते सत या शब्दाने निर्देशिले जाते. अशा यज्ञ कार्यालाही सत असेच म्हटले जाते. तसेच हे पार्थ,
परब्रह्माच्या संतुष्टी प्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञ, तप आणि दान आदी कर्मांनाही सत असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे सतचे वेगळे वेगळे अर्थ सांगितलेले आहेत. कृष्णाप्रित्यर्थ केलेलं कार्य म्हणजे सत. तसंच जे कार्य शाश्वत आहे, ज्याची फळंही शाश्वत राहतील, तेही कार्य सत असं म्हटलेलं आहे. शाश्वत फळ म्हणजे भक्ती सेवा, हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. भौतिक जग हे कसं अशाश्वत आहे, त्यामुळे इथले भौतिक लाभही अशाश्वत स्वरूपाचे असतात. केवळ कृष्णांच्या प्रसन्नतेसाठी केलेली प्रेमपूर्वक भक्ती हीच केवळ शाश्वत स्वरूपाची राहते. म्हणून शाश्वत फळ किंवा हे सत स्वरूपाचं झालं. भौतिक जगामधल्या सर्व गोष्टींचं नियमन ना काळ करतो, पण आध्यात्मिक जगावरती काळाचा प्रभाव नसतो. काळाच्या प्रभावाच्या बाहेर आहे आध्यात्मिक जग. म्हणून ते कसं आहे, त्याचा विनाश होत नाही, शाश्वत स्वरूपाचं असतं हे जग. आणि जिथे जन्म आणि मृत्यू असंही नसतं, सर्व कार्य ही सत स्वरूपाची असतात आध्यात्मिक जगामध्ये, म्हणजे काळाच्या प्रभावाच्या बाहेर असतात. आता भौतिक जगात राहून जी भक्ती सेवा आपण करतो ती पण काळाच्या प्रभावाच्या बाहेर असते, शाश्वत असते. आणि कितीही छोटी सेवा का असे ना, तिचा नाश होत नाही. बघा दुसऱ्या अध्यायातला 40वा श्लोक, नेहाभिक्रमण नाशोस्ती प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. म्हणजे कृष्ण तिथे म्हणालेले आहेत की किती छोटी का सेवा असे ना, त्याचं फळ हे शाश्वत राहतं. म्हणजे भौतिक जगात जरी राहून आपण भक्ती केली तरी ती सत स्वरूपाची असते. इतर कुठलंही भौतिक कार्य हे असत स्वरूपाचं आणि त्याचा लाभही असत स्वरूपाचा, तात्पुरता टिकणारा आहे. आता 28वा श्लोक. हरे कृष्ण. म्हणजे कायमस्वरूपी ना, असं म्हणायचं. कायम स्वरूपी. हम्म. कारण ते आध्यात्मिक कार्य झालं. हम्म. कळलं का? कृष्णांना अर्पण केलेलं कार्य झालं, तेच शाश्वत किंवा कायमस्वरूपी टिकणार. भौतिक जगातलं कुठलंही कार्य हे तात्पुरत्या स्वरूपाचंच राहणार, कारण भौतिक जगच तात्पुरतं आहे. तिथे कितीही मन लावून जरी कार्य केलं, एखादा विद्यार्थी कितीही उच्च पदवीधर झाला, पण ते तिथपर्यंतच, त्या जन्मापुरतच मर्यादित ज्ञान राहणार आहे. पण छोट्यात छोटी भक्ती सेवा असेल, भक्तीमध्ये केलेलं कार्य असेल, तरी ते सत स्वरूपाचंच राहणार आहे, कारण ते शाश्वत आहे, कृष्णांच्या प्रित्यर्थ केलेलं आहे. हा मूळ फरक आहे बघा. मग आता आपण स्वतः हे गीतेचा पण अभ्यास करतो, हे करतो, त्याच्यात हो, सगळ्यात शेवटी जर का आपण ओम तत्सत म्हटलं तरी ते भगवंतांकरताच होईल ना. करता होईलच. आपण म्हटलं ना की कृष्णांच्यासाठी शास्त्राला हो. अनुसरून केलेलं जे कार्य असतं त्या स्तरावरून ती दिव्य कथाच होते. पण जर का ते शास्त्राला अनुसरून नसेल, म्हणजे आपण आपल्या मनाने इथे अर्थ सांगत असू, आपल्याला वाटेल तसा आपण विचार करून, म्हणजे अयोग्य पद्धतीने ते मांडत असू, ते मात्र ती कथा मात्र अयोग्य स्वरूपाची होईल आणि म्हणजे ते चुकीचं भौतिक होईल. स्वरूपाची होईल. हा, मनोरंजनाचा भाग होईल. म्हणजे हा. आपण काहीतरी म्हणतो ना, ट्विस्ट अँड टर्न करून हो हो इतरांना हो. आवडावी, मग त्याचा लाभ होणार नाही. काही काळ ती आपल्याला लक्षात राहील, पण जे हृदय परिवर्तन व्हायला पाहिजे ते होणार नाही. हा. हृदय परिवर्तन तेव्हाच होईल जेव्हा ती कृष्णांच्यासाठी शुद्ध हेतूने केलेली, कर्तव्य समजून आणि शास्त्राला हम्म. अनुसरून केलेली असेल, हा. तेव्हाच. हा. हा फरक आहे. जे फरक भौतिकामध्ये आला. कथा हो होतात ना, जसं भागवत कथा वगैरे अनेक हो ठिकाणी हो. आयोजित केल्या जातात, तिथे हम्म. जाऊन काय आपलं आपलं मनोरंजन होतं, आपल्याला त्या कथा आवडतात, कीर्तन पण आवडतं, हृदय पण त्याने आपल्या परिवर्तनाची हृदयाचं आपण परिवर्तन होणार हम्म. नाही. हा, हे कितीही ऐकल्या तरी, बरं का, हा हम्म. हे विशेष गुण आहे बघा. हा. आणि कृष्ण कथा जी शास्त्राला अनुसरून आहे, ती थोडीशीच जरी ऐकली तरी त्याने कणभर आपलं हृदय परिवर्तन होईल, आपल्याला गोडी निर्माण होईल. कॉन्सन्ट्रेशन असं मध्ये आहे. पण आपल्याला फरक पडतो ना. फरक पडेल अगदी. म्हणजे आपल्याला ती गोष्ट लक्षात राहील की ही आपण ऐकली होती आणि हे आपल्याला आचरणात आणायला पाहिजे, म्हणजे झालं हृदय परिवर्तन इथे. हो ना, हम्म. आपण तिथेच ऐकून तिथेच सोडून आलो ती गोष्ट, हम्म. तर मग काय त्याचा उपयोग आहे त्या कथेचा ऐकण्याचा. ती दिव्य हम्म. स्तर गाठण्यासाठीच आपल्याला ते केलं पाहिजे की ती शुद्ध सात्विक स्वरूपातच झाली पाहिजे आणि कृष्णांच्या आनंदासाठी झाली पाहिजे. इथे आपण युजली कसं होतं, भौतिकात ज्या कथा असतात आपल्या आनंदाचा तिथे हेतू असतो, आपल्याला मनोरंजन व्हावं, आपल्याला चांगलं ऐकायला मिळावं, म्हणजे त्या गाण्याच्या कीर्तनाच्या त्या चाली पण वेगळ्या लावल्या जातात बघा तिथे. तर हे सगळं म्हणजे असत स्वरूपाचंच कार्य होतं ते. हम्म. आता 28वा श्लोक. हरे कृष्ण. अश्रद्धया हुतं दत्तं तपस्ततं कृतं च यत् असीदच्युत
इत्युच्यते पार्थ न च तत्रे तत्प्रेत्य नो इह. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परमेश्वरावरील श्रद्धेविना यज्ञ, दान किंवा तप म्हणून जे काही केले जाते ते अनित्यच होय. अशा कर्माला असत म्हटले जाते आणि ते या जन्मी तसेच पुढील जन्मी सुद्धा व्यर्थच ठरते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे या श्लोकात कृष्णांनी अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. ज्या प्रश्नाने अर्जुनाने अध्यायाची सुरुवात झाली होती बघा, की जे शास्त्रविधीला अनुसरून जे पालन न करता स्वतःच्या इच्छेप्रमाणे पूजन करतात त्यांची कुठली स्थिती असते, त्यांना सर्वोच्च स्थिती प्राप्त होऊ शकते का, असा अर्जुनाने प्रश्न विचारला होता. आणि इथे कृष्ण सांगतात की भगवंतांच्या प्रती श्रद्धा न ठेवता केलेली ही कार्य प्रकृतीच्या 3 गुणांनी प्रभावित असतात, त्यामुळे अस्थायी स्वरूपाची असतात आणि त्यामुळे व्यर्थ असतात. 3 गुणांनी प्रभावित कार्य बद्ध करतात. पण जेव्हा या 3 गुणांना पार करून भक्ती मार्गामध्ये जेव्हा व्यक्ती विशुद्ध सत्व गुणामध्ये स्थित होतो, तेव्हा तो गुणातीत होतो आणि तेव्हा त्याने केलेली कार्य ही सत् स्वरूपाची असतात. तर 3 गुणांना पार करण्यासाठीच प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्ती सेवा आपल्याला करायला हवी. जोपर्यंत आपण प्रकृतीच्या 3 गुणांनी प्रभावित आहोत तोपर्यंत या 3 गुणांच्या प्रभावाखालीच आपण कार्य करत राहतो. पण भगवंतांच्या प्रती श्रद्धा विकसित केल्याने आपण भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो, ज्याने या 3 गुणांना आपण पार करून गुणातीत होऊ शकतो. तर भगवंतांना शरण जाऊन म्हणजे त्यांच्या आनंदासाठी कार्य करणं आणि कार्याचं फळही त्यांनाच अर्पण करणं कृष्णांना, आणि अशी कार्य सत किंवा शाश्वत स्वरूपाची असतात, ज्याला कृष्ण भावना भावित कर्म म्हटलेलं आहे. आणि कृष्ण भावना भावित कर्म केल्याने भगवत धामाची आपल्याला प्राप्ती होते. जे आता सुरू करण्यामध्ये श्रद्धा ही पहिली पायरी आहे. आणि भक्तांच्या संगतीमध्ये प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा आपण क्रमशः मग पुढील पायऱ्या चढून जातो भक्तीमध्ये, तर तेव्हा जी शेवटची पायरी आहे भगवत प्रेमाची ती गाठू शकतो, ज्याला मनुष्य जन्माने साध्य करण्याचं जे ध्येय म्हणतात ना, भगवत प्रेम किंवा प्रेम भक्ती प्राप्त करणं, ते करू शकतो. आता इथे आपल्याला काय सांगितलं की अनुवादामध्ये म्हटलंय बघा, परमेश्वरावरील श्रद्धेविना यज्ञ, दान, तप म्हणून जे काही केले जाते ते अनित्यच होय आणि अशा कर्माला असत म्हटलं जातं आणि ते या जन्मी तसंच पुढच्या जन्मी सुद्धा व्यर्थच ठरतं. आता विचार करूया, आपण करत असलेली कुठली कार्य ही सत स्वरूपाची आहेत आणि कुठली असत स्वरूपाची आहेत. असत स्वरूपाच्या कार्याची संख्या जास्त असेल पण ती कमी करत नेता आलं पाहिजे आपल्याला, आणि सत्कार्याची संख्या वाढवण्याचं ध्येय असायला पाहिजे आपलं. आणि या जीवनात पाळावा असा हा नियम कृष्णांनी आपल्याला सांगितला. जर का आपल्याला भक्त म्हणून त्या आपल्या मूळ स्थानी भगवत धामात जाण्याची जर का इच्छा आहे, तर आपल्याला सत स्वरूपाची कृष्णांच्या आनंदासाठी कार्य केलं पाहिजे आणि कार्याचं फळ हे कृष्णांना अर्पण केलं पाहिजे. आणि ओम तत्सत म्हणून सगळी कार्य आपल्याला म्हणजे सिद्ध केली पाहिजेत, त्यानेच आपली प्रगती आध्यात्मिक होऊ शकेल. तर हरे कृष्ण. इथे आता आपला अध्याय संपलाय. सायली माताजी थांबवता का रेकॉर्डिंग? हो करते.